आबासाहेब आमच्यात नाहीये म्हणून छान दुःख तुलाच होत नाही. अरे आम्हाला पण त्यांचं दुःख आहे. तुम्ही थोर मनाचे आहात, पण तरी सुद्धा सुशील, प्रत्येक मनशाक केन्ना तरी केन्ना वर वचपाकच जाय. तुका असो कोणूच मेळचो ना की तो अमरपट्टी घेऊन जन्माक आयला तो. अरे तू म्हणतोस ते खरं आहे. अरे आजकालच्या ह्या युगात कोणाची गॅरंटी धरपा जावची ना. आज असा तर कले ना. अरे ह्या संसारात कोणी प्रत्येक वस्तू केन्ना केन्ना सोपताच न्हू. अरे प्रत्येकाला केव्हा ना केव्हा तरी जायलाच हवं, हे मी मान्य करतो. पण त्यालाही काही मर्यादा असतो ना. अरे कोणतीही व्यक्ती तिच्या वेळीच अगोदर जातो तेव्हा ते दुःख मनाला पोचत राहतो. तू म्हणता पण ते खरे हा. हा म्हणता पण हा म्हणता तू असो नर्वस जाल्यार बाकीच्यांक कित करपाचें. सुशील, अरे बेटा असा खचून जाऊ नकोस. येणाऱ्या दुःखात ते सामोरं जा. प्रत्येकाच्या आयुष्यात 4 दिवस सुखाचे आणि 4 दिवस दुःखाचे असतात. भैया भैयांचा पेपर वाचलास? आमच्या गावात एका तरुण मुलीचा खून झालाय. कितें आमच्या गावात आणि मर्डर. अरे बेट्या, मर्डर नव्हे, खून. कुणाला इंग्रजीमध्ये मर्डर म्हणतात. होय. हे पहा, पेपरच्या पहिल्या पानावर ठळक अक्षराने दिलाय की आनंदीवाडीतील घाटिका गल्ली जवळच्या जुगारी अड्ड्याबाहेरच्या झुडुपात एक अज्ञात तरुणीचा मृतदेह सापडला आहे. पोलिसांच्या तर्कानुसार पुण्याने सदर तरुणीवर प्रथम पाशवी बलात्कार केला व नंतर तिचं खून केलं. अरे रे काय हे कंदी काळे हे सुख समृद्धीनं शिंपून निघालेली आमची आनंदवाडी. त्या नरेशनं जुगारी अड्डे व दारू भट्ट्या चालू लागत किती भयंकर संकटात निघाली बघा. ह्या नरेशात असले धंदे करपाक कोणी लायसन दिले. तरी त्या गुंडाच्या ओळखी राजकारणापर्यंत असतात. पण हे पोलीस ह्या चोरांक कित्याक धरपाक लागना. असल्या गुंडाक फाशीर चढपा जाय. पोलिसांना जोपर्यंत त्यांच्या विरुद्ध ठोस पुरावे मिळत नाही तोपर्यंत पोलिसही काही करू शकत नाही. आमचे पोलीस डिपार्टमेंट कसे आसा पळय, चोर चोरी करून वयतात आणि पोलीस जमा करतात स्टेशनाचेर. पण ह्याला पोलीस तरी काय करणार. ते थोडेच अंतर्ज्ञानी आहेत. ओगीराव तुम्ही बाजीराव, पोलीस सुद्धा ह्या चोरांत शामील असतात. खरं आहे ते. अरे आजकाल सर्व क्षेत्रामध्ये वशिलेबाजी भ्रष्टाचार चालूच आहे. पण सर्वच अधिकारी लाचार नसतात रे. विजयासारखे स्वाभिमान पोलीस इन्स्पेक्टर आहेत ना आपल्या खात्यात. विजय सध्या नरेशच्या पार्टीवर आहे. तो फक्त त्याच्या विरुद्ध पुरावे गोळा करीत आहे. एकदा का चांगलासा पुरावा मिळाला की तो नरेश पण कसा तुरुंगात बसलेला दिसेल. पण या प्रकरणात विजय एकटा काय करणार. एकटा कसो वांगडा कॉन्स्टेबल नाका कितें. तरी सुद्धा आम्ही त्याला साथ द्यायला हवी ना. अगदी बरोबर. मग चला तर आम्ही गली गलीत फिरुशान त्या तरुण पोरांना एकत्र करून नरेश विरुद्ध मोहीम उघडूया. दलित नरेश चढच मारता एका काबार केल्याशिवाय आम्ही गप रोवपाची न्हू. म्हाका अशें दिसता अशें धावत वचपाचें आनी ते गमतेकच कास मारपाचे. अरे याची गडबड करून चालणार नाही रे. भैया मी पण येतो तुमच्या
सरिता अगे सरिता आले आले हे बघ आम्ही जरा बाहेर जाऊन येतो पण जेवण जेवण नंतर फार महत्वाचं काम आहे. हा पण फार महत्वाचं काम आहे त्या नरेशला अर्थ घडवल्याशिवाय दुपारचं जेवण मला सुखाचं जेवण जाणार चला बाबा. चल आबा चला जाऊ अहो पण तुम्ही ते महाहुंडाचे भाऊजी भाऊजी तुम्ही तरी ऐकून घ्या तुम्ही तरी थोडं जेवून घ्या हो कालपासून काहीच खाल्लं नाही तुम्ही आणि वहिनी मी पण जातो